या बालाजी हॉटेलला स्टे पण केलेलं इथे. तर आता जेवलो वगैरे आणि आता चाललो आहे प्रतापगडाच्या पायथ्याशी. तिथे एक आर्टिफिशियल व्हिलेज बनवलं आहे, एक गाव जसं असतं तसं बनवलेलं आहे. तर ते आपण बघायला चाललेलो आहे. शिवकालीन खेडेगाव. आतमध्ये एंट्री करूया आपण. लहान मुलांना तिकीट फ्री आहे आणि मोठ्या माणसांना 100 रुपये तिकीट आहे पर पर्सन. शेरी तापायला जाऊया. आणि या गेट जवळ बॅग विकणाऱ्या काकांना सेल्फ पर्सन समजू नका, कारण या पूर्ण प्रॉपर्टीचे मालक हेच आहेत. याच्या मागचं कारण आहे की येणाऱ्या पिढीला गाव कळलं पाहिजे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पुढच्या वेळी जर इकडे आलात तर या जागेला नक्की भेट द्या आणि या काकांनाही नक्की भेट देऊन जावा.